अळूवडी बनवण्यासाठी 4 अळूची पानं, 1 वाटी बेसनचं पीठ, 4 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे गरम मसाला, मालवणी मसाला, पाणी, कोकमचा आगळ, 2 चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, चवीनुसार मीठ, तीळ, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि गूळ. प्रथम अळूची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यांचा जो हा देठ असतो तो काढून घ्यायचा. इथे जर जाड शिरा असतील तर त्या अशा पद्धतीने कापून घ्यायच्या. अशी सर्व पाने साफ करून प्लेन करून घ्यायची. अळूवडी करताना प्रथम अळूच्या पानांना कोकमचा आगळ लावून घ्यायचे. त्याच्यामुळे अळूला असणारी जी खाज असते ती कमी होते आणि अळूवडीला चव चांगली येते. अशा प्रकारे पूर्ण पानांना कोकमचा आगळ लावून घ्यायचा आणि 10 मिनिटासाठी पानं बाजूला ठेवायची. अळूवडीला लावायचं मिश्रण बनवण्यासाठी प्रथम बाउलमध्ये पाणी घ्यायचं. त्यामध्ये गुळाचा खडा विरघळून घ्यायचा. नंतर अर्धा चमचा हळद टाकायची, हिंग, धने जिरे पावडर टाकून घ्यायची, गरम मसाला, तीळ, मीठ, दोन चमचे आलं लसूण पेस्ट, एक चमचा पूर्ण भरून लाल मसाला, मालवणी मसाला, चार चमचे तांदळाचं पीठ, आणि 1 वाटी बेसन. यांचे एक मिश्रण तयार करून घ्यायचं. जास्तही पातळ किंवा जास्तही घट्ट असू नये. लागेल तसं पाणी घालून मिश्रण बनवून घ्यायचं. मिश्रण तयार झाल्यानंतर पानांना सगळ्या बाजूने व्यवस्थित असं लावून घ्यायचे. जास्त थर हा जो लेप आपण लावतोय तो जास्त घट्ट किंवा म्हणजे जाड असं लावून घ्यायचा नाहीये, पातळ असं लावून घ्यायचा आहे. पूर्ण पानाला लागला पाहिजे. अशा पद्धतीने मग त्याच्यावरती दुसरं पान ह्या पद्धतीने ठेवून त्याला लावून घ्यायचे. असे एकावर एक पानं ठेवत जायची आणि पिठाचा लेप लावत जायचा आहे. रोल आपल्याला जेवढा जाड हवा किंवा जेवढा बारीक हवा त्यानुसार पानं ठेवायची.
असे पूर्ण थर एकावर एक पानं ठेवून थर बनवल्यानंतर त्यांना फोल्ड करायचे. फोल्ड करते वेळी पण त्यांच्या बाजूला असं पीठ लावून घ्यायचे. त्यामुळे ते रोल होण्यासाठी किंवा घट्टपणा येण्यासाठी उपयोगी पडतं असं पीठ लावल्यामुळे. आणि घट्ट दाबून दाबून पीठ लावायचे, त्यामुळे रोल निघत नाही. आणि सावकाश हाताने पण घट्ट असा रोल करत जायचे. जर तुम्हाला पीठ कमी वाटलं तर त्या ठिकाणी थोडंसं असं पीठ घेऊन लावायचे, त्यामुळे त्याला घट्टपणा येईल. असा हा रोल तयार करून घ्यायचा आहे. आता हा आपण स्टीम करायला उकडायला ठेवून देऊया. रोल करून स्टीम करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ थंड व्हायला द्यायचं. उकडून घेतल्यानंतर थंड केलं आहे 15-20 मिनटं. त्यानंतर ह्याला कट करायचं आणि आपल्याला हवेल त्या साईजमध्ये त्याचे गोल्ड रिंग्स करून घ्यायचे. पातळ केले की छान कुरकुरीत भाजली जाते, त्यामुळे जास्त जाड नाही ठेवायचे. अशा पद्धतीने पातळ साईजमध्ये करायचं आणि अशा त्याच्या लेयर्स दिसून येतात. आणि त्यानंतर आपल्याला हवं तर शॅलो फ्राय करू शकता किंवा ड्रीप फ्राय करून घ्यायचं. आता आपण अळूवडी तळून घेऊया. त्याच्यासाठी तेल गरम करत ठेवले. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये एक एक अळूवडी सावकाश सोडायची. फ्लेम मीडियम ठेवायची आहे. दोन्ही बाजूने छान भाजल्या पाहिजे. अशी ही अळूवडी तयार खाण्यासाठी.